ह्या संस्कृतीचं नाव काय किंवा ह्या राष्ट्राचं नाव काय, तर त्यावेळेला ह्याला बॅबिलॉन ह्या नावाने ओळखलं जात होतं. असूर या लोकांचंच ते राज्य होतं, त्यामुळे तुम्ही बॅबिलॉन किंवा असूर त्या दोघांपैकी काही लिहिलं तरी पहिलं उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न विचारला होता, हे जे कुशाण लोक आहेत किंवा युची आहे त्यांना भारतात काय नावाने ओळखलं जात होत? टोचारियन वगैरे नावं आहेत पण भारतात टोचारियन म्हणत नव्हते. मग भारतात त्यांना ओळखलं जायचं ते म्हणजे दुसरा शक वंश किंवा तुरुष्क या नावाने त्यांना ओळखलं जायचं. हे आहे दुसऱ्याचं उत्तर. तिसरा प्रश्न आहे, सिंधू नदीचं केंद्र जे महाराष्ट्रात आहे त्याचं नाव काय? त्याचं नाव आहे दायमाबाद, जे अहिल्यादेवी नगर आणि छत्रपती संभाजीनगर यांच्या सीमेजवळ, परंतु अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये हे आहे, तर ते दायमाबाद. तिसरं, चौथा प्रश्न आहे, हे जे हूण लोक आहेत, या हूण लोकांनी युरोपमध्ये जेव्हा आक्रमण केलं होतं, त्यांनी युरोपमध्ये मुक्काम टाकला होता, त्या देशाला आजही हुणांच्याच नावाने ओळखलं जातं. खालती वाचलं तरी लक्षात येईल, पहिली चार अक्षरं त्या देशाच्या नावात हीच आहेत, तो आहे हंगेरी. आठवत असेल तर पहिल्या महायुद्धाचा अभ्यास करताना आपण शिकतो, ऑस्ट्रो हंगेरीचं साम्राज्य, ऑस्ट्रिया हंगेरीचं साम्राज्य, तो हंगेरी. आणि पाचवा प्रश्न विचारला होता, सुमारे 2800 वर्षापूर्वी उदय पावलेल्या या संस्कृतीचं नाव काय? तर ते आहे ग्रीक संस्कृती. या रीतीने पाच प्रश्न झालेले आहेत. मी परत नेहमीप्रमाणे सांगणार आहे की पाचपैकी तीनपेक्षा जास्ती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली असतील तर हरकत नाही, पण तीनपेक्षा कमी प्रश्नांची उत्तरं जर बरोबर आली असतील तर हा व्हिडिओ पण परत बघा, बेस पक्का करा आणि मग पुढे या. धन्यवाद.